नमस्ते सर्वांना आणि गुड इव्हनिंग. तर इकडे तुम्ही व्ह्यू बघू शकता, किती सुंदर दिसतोय बघा, किती छान वाटतोय. आणि टायमिंग दाखवू तुम्हाला किती वाजले, तर 6:35 वाजलेत. तुम्ही इकडूनच सनसेट बघू शकता. नाही बघा, हे सर्व बुबू तिकडे पळाले, कारण मी त्यांना स्प्रे मारतो ना हवाला. पळाले ना. आणि काय घातलं आहे हे डोळे, कसे चष्मा बघा कसा आहे. तिकडे सारखं जरा कशी दिसते आहे. आता काव्याचा मेकओव्हर केला. आता आपण आपल्या वरच्या सर्व रूम्सच्या बेडचा मेकओव्हर करणार आहे, है ना. तर मी परत शॉपिंग करून आलो आहे. बेडशीट्स नवीन मोठे डबल बेडशीट, सिंगल बेडशीट चांगले कलरचे. तर ते कोणकोणते कलर आहे ते तुम्हाला आता दाखवू आम्ही. चला वरती जाऊया. आली काव्या. चला आता तुम्हाला सर्वांना दाखवूया की काय मेकओव्हर करणार आहे मी. सर्वात चांगला जर व्ह्यू बघायचा असेल ना इकडे मम्मी, तो बरोबर या 6:30, 6:30 आणि 7च्या मध्ये. हे बघा काकींनी बघा काय घेते डोक्यावर. तुम्हाला पाहिजे बेडशीट का? हां, होमस्टेसाठी एकदम चांगली बेडशीट विकतात आहे काकी. डबल बेडशीट आणि सिंगल बेडशीट. चला आता आता बघा, हे ऑलरेडी आहेत बघा आपल्याकडे. बघ इकडे डबल बेडशीट दाखवायला सर्व आहे आपल्याकडे. बघ ही रेड आहे, ती वाली आहे, ही वाली आहे ना. हे सिंगल वाले. चला आता हे जे नवीन आणलेत ना आम्ही, तर आता मग मी उद्याचे गॅसचे चेक इन आहेत ना, गोल्डमध्ये सुद्धा आहे, सिल्वरमध्ये, 4ही रूममध्ये आहेत. तर त्यांना आता सर्व नवीन होणार आहे. कुठल्या रूम मध्ये जायचं आधी? गोल्डमध्ये जाऊया. पण असं बघा, हे उघडणार नाही, चावीशिवाय उघडणार नाही. तर गोल्डची चावी कुठची आहे ह्याच्यात? हवे पकड. ओके. तर एंट्री केल्यावर बघा कायच रेडी केलेलं नाही आहे. हां तेच. आता आज ज्यांचं चेकआउट होतं त्यांचा पेन राहिलेला आहे. ते पण बाथरूममध्ये होता, आंघोळीच्या ह्याच्यात. हां, तर पेन इकडे आपण ठेवूया. आणि आता बेडशीट आपण ओपन करूया. आता कॉट किती पाहिजे ते बघ. बेड किती पाहिजे? गोल्डमध्ये 3, सिल्वरमध्ये 4 आणि ग्राउंडमध्ये 3. 3, 4, 3 पाहिजे. म्हणजे बरोबर आहे, एक मोडून ठेवायचा आहे. एक फोल्ड करायचं आपल्याला. फोल्डिंग बेडचा असा फायदा आहे बघा ना. होय. लॉक येतो म्हणजे लोकांचं. तर चला आता कोणकोणते आणलेत ना, आता तुम्ही बघा. हे काय आहे? हे सेम आहे. ते एकीकडे ठेवूया. हे मला वाटतं सेम आहेत, ते वेगळे कलर आहे ना. अजून काढ बाकीचे बघूया. जे ओपन आहेत ना मम्मी, ते मला वाटतं डबल आहेत. ह्याला पिलो कवर आहेत ना, म्हणजे 1, 2, 3 अजून एक असेल बघ डबल. म्हणजे आपले 4 मोठे बेड आहेत ना पूर्ण घरात. तर एक बेड इकडे सिल्वरमध्ये एक, आणि खाली हे 4 झाले मोठेवाले. हे सिंगल आहेत. सिंगलवाले काढ बाहेर, इकडे टाक. हां, एक सिंगल म्हणजे त्यात जोडी आहे मी ती 2 म्हणजे डबल आहे ते 3. ठीक आहे. आता तुम्ही सांगा गोल्डनमध्ये कोणता लावूया, इकडे डबलपैकी कोणता लावूया? घे उचल एक. आणि इकडे ब्राईट, मम्मी बोलते व्हाईट कलर का आणला, धुवायला प्रॉब्लेम होतो ते मला समजतं. पण व्हाईटनी ना मम्मी जरा बेड आणि रूम जरा पॉश वाटतो. डार्कनी कसं ते एवढं काय एवढं नाही वाटत काय. ठीक आहे. आता हे ओपन करूया सर्वात तुम्ही. हां, फ्लावरचा. आणि त्याला उशा लागतील ना काकी? हे घ्या उशा. हे बघा, उशी नंबर 1 आणि येस मम्मी एक उशी भर तू. आता हा बेड नवीन बेडशीट लावल्यावरती, म्हणजे उद्या ज्यांचं हे चेक इन आहे, उद्या तारीख 16 तारीख ना, 16 तारीख आहे ना. तर 16 मेला ज्यांचं पण चेक इन आहे, सर्वांना न्यू बेडशीट मिळणार आहे. कसं दिसतं आपण बघूया. हे फ्लावर प्रिंट आहे बघ, बरोबर ना मम्मी? मस्त आहे आणि सॉफ्ट आहे बघ एकदम. छान आहे. छान आहे ना. कव्या बघ कसं वाटतं तुला? मस्त आहे. मस्त आहे ना. असं नाही बघायचं, असं बघायचा. बघ कसं आहे. आपण नेहमीच सांगितलं होतं की क्वालिटीमध्ये आपण कॉम्प्रोमाइज नाही करणार. बेडशीट्स आणि हे सर्व कसं एकदम छान असेल तर झोपायला कितीही मम्मी कुठेही ट्रॅव्हल केलं ना, सर्वात जास्त जर
असतो ना ते आराम करायला बेड असतो, बरोबर. म्हणून मी हे बेड सर्व इन्स्टॉल केले. हे कसे सर्व साईडरसाठी बेड ठीक आहेत, ते बरोबर. एक्स्ट्रा पर्सनसाठी. याच. चला आता हे लावून दाखवूया. 3, 2, 1. तर बघा बेड नंबर 1 रेडी आहे. कसं वाटतं? एकदम सुंदर वाटतोय ना? मस्त वाटतंय, छान वाटतंय. बेडशीट बघूनच माणूस खुश होईल. काम एकदम छान आहे ना, डेकोरेशन हे फ्लावर्स आणि ते. आणि तुम्ही हात लावून जेव्हा बघाल ना तेव्हा पण एकदम स्मूथ आहे बघा, एकदम छान. आता बेड नंबर 2 कडे जाऊया का? हां ते घालतेस का? आणि आपले जे ब्लँकेट्स आपण घेतले ते गरमीमध्ये काय जास्त यूज नाही होणार, पण थंडीमध्ये ना हे एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे ना, एकदम तुम्हाला छान वाटेल यूज करायला. तर आता आपण आलो आहे सिल्वर रूममध्ये. आणि सिल्वर रूमचा आपण 5x6चा जो आपला क्वीन साईज बेड आहे त्याच्यासाठी आपण जे डबल, हे तर असं आहे मम्मी, ही बेडशीट आहे ना आपण कुठेही लावू शकतो. कुठेही असं नाही की गोल्डसाठी सिल्वरसाठी. गोल्डसाठी असं काही नाही, अं, तेव्हा आपण लावू शकतो. तुम्हाला एक सांगतो मी, भले गोल्ड सिल्वर ट्विन्स रूम असे वेगवेगळे आहेत, पण जे बेडशीट्स जे बेड्स जी क्वालिटी आहे ना ती सर्वाच्या रूममध्ये मी सेम ठेवलेली आहे. असं नाही की खालच्या रूममध्ये मी हलकेवाले बेड लावले आहेत आणि वरती जास्त पैसे आहेत म्हणून जास्त कॉस्टलीवाले लावलेत, असं काहीच नाही. सर्वांना कम्फर्टेबल लावलेलं आहे. बरोबर. आणि हे जे बेडशीट्स आहेत ते सर्वांचे सेम आहेत. सेम आहे. पण हे दिसायला आता रेडी झाल्यावरती तुम्हाला दाखवूया सर्व उशी घालून. तर हा बघा आपला डबल साईज डबल बेडशीटवाला 5x6चा सिल्वर रूमचा. दाखव. वरती बस मॅचिंग. हां आता तुम्हाला परत ह्याची मी दाखवतो. हे बघा एकदम सॉफ्ट आहे, हवे एकदम छान आहे. दिसायला कसं आहे? मस्त आहे ना. व्हाईटने कसं मग मी लुक बघ कसा येतो, एकदम वेगळं आहे ना. आता आपण वरती 2च बेड आहे पण डबलवाले लावून दाखवले. आता सिंगलवाले लावून दाखवूया आपण. आता सिंगल वाले. आता हे जे आपण आणले हे सिंगलवाले आणलेत आणि ते पण पॅर आहेत, म्हणजे सेम आहेत. आता समजा इकडे 2 बेड असते ना, आता 3चीच रिक्वायरमेंट आहे ना, म्हणून आपण एकच घालूया. सिंगल वाल्यामध्ये उशीची कवर नसतात काय? नाही उशीची कवर नसतं त्याला. हां. चला हे घालूया. आता हे घातल्यावर आता कसं दिसतं ते तुम्हाला आता दाखवतो बघा आम्ही. तर इथे तुम्ही बघू शकता ह्याला मॅचिंग मम्मी पिलो कवर नसतो, सिंगलला नसतात मॅचिंग. सिंगलला नसतो मॅचिंग. पण कसं वाटतं कॉम्बिनेशन नाही म्हणजे हे वेगळं आहे, पण बेडशीट्स कसे वाटतात एकदम छान वाटतं. शोभतात आहेत ना गोल्डन रूमला. हो आता त्यासोबतच आम्हाला तुम्हाला दाखवायचं, आपण सर्व गिफ्ट दाखवले होते ना, अजून एक गिफ्ट आपण नाही दाखवलं होतं. हे जो कॅटल दिसतो इथे, जो कॅटल आहे हा कॅटल सुद्धा आम्हाला गिफ्ट आहे. मी जो आणला होता तो कॅटलला बिघडला, बरोबर. तो बिघडलेला कॅटल खालीच आहे आणि हा जो कॅटल आहे तो सुद्धा आपल्याला आपले जे गेस्ट आले होते सबस्क्रायबर त्यांनी आम्हाला गिफ्ट दिला होता. त्यासोबतच काव्याचं गिफ्ट काय होतं दाखव. काव्याला जे बॉक्स आलं होतं गिफ्टचं त्याच्यामध्ये काय होतं काव्यासाठी गिफ्टमध्ये, हे बघा काव्यासाठी हे बुक्स दिलेत. एक बुक दाखव मला, पकडतो. हां तर वा एक असे 5 बुक आणि हां एज्युकेशन रिलेटेड कामाचे गिफ्ट्स आहेत हे बघा. ठीक आहे. आणि हे काय कंपास पण भरलेली आहे. कंपास भरलेलीच होती. पेन पेन्सिल रबर शॉर्पनर. अरे वा, म्हणजे एक युजफुल गिफ्ट आहे. एकदम पॅकेट पॅक आलं होतं. बरोबर आहे ना. चला आता गोल्डन रूम आपण लावून झाला. काकी ती तशीच ठेवूया. आता सिल्वरमध्ये काय करायचं माहिती आहे का, सिल्वरमध्ये जे मॅचिंग आहे बघा, लाईट नसेल तर असं दिसतं. लाईट लावूया आपण, लाईट नंबर 1 आणि लाईट नंबर 2. तर ह्याला हे बघा ही मॅचिंग आहे. तर हे मॅचिंग आपल्याला इकडे आणि तिकडे लावायचं आहे. आता लावल्यावरती तुम्हाला दाखवतो. आणि मी कधी ऑब्झर्व नाही केलं आहे की सिल्वर रूमवाले इकडे येऊन उभे राहून बघतात की नाही. तर इकडचा आपण व्ह्यू दाखवूया. समजा आपण ह्या कोपऱ्यात जर उभे आहोत तर पाठी आपल्याला असे सर्व बंगले दिसतात आणि असा काहीतरी व्ह्यू दिसतो. आणि इथे सुद्धा हवं लागतं. इथे सुद्धा एक माणूस आरामात खुर्ची टाकून बसू शकतो. आता इथे बघा मी आराम खुर्चीवर बसलो आहे ना, तर समोरचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा किती सुंदर वाटतं बघा बघायला. आणि लादी तुम्ही बघू शकता झाडू मारून एकदम चकाचक साफ केली. तुम्ही त्याच्यात रिफ्लेक्शन बघू शकता बघा, एकदम छान. तर पाठी तुम्ही सिल्वर बघू शकता एकदम मॅचिंग झालेलं आहे. आपलं डबल बेडशीट पण एकदम मॅचिंग आणि त्यासोबतच सिंगल बेडशीट पण आपण टाकलेलं आहे, ते सुद्धा मॅचिंग झालेलं आहे.
तर इकडे एक बेड लावलेला आपण, इथे एक बेड आणि इथे एक बेड आणि टोटल न्यू बेडशीट्स आहेत हे. आणि आता मम्मी काव्य आणि काकी खाली गेलेत. आता आपण ट्विन रूममध्ये बघूया नवीन बेडशीट टाकल्यावर ट्विन रूम आपला कसा दिसतो ते. तर बघा आम्ही ट्विन वनमध्ये आलो आहे आणि इथे सुद्धा आपण नवीन बेडशीट घातलेली आहे ना. घातलेले आहेत. किती सुंदर वाटते बघ, मॅचिंग. डबलला मॅचिंग आहे, सिंगलच्या उशीला कवर आणायचं आहे, पण बेडशीट बघू शकते एकदम सॉफ्ट. ठीक आहे. तर ट्विन वन पण आपला किती सुंदर दिसतोय बघ. होय. आणि बाकी सर्व आता नवीन बेडशीट आणि ह्याच्यात इकडे आहे. अजून बेड लावायचा होता का? नाही, गोल्डमध्ये 3 येणार आहेत, हा. सिल्वरमध्ये 4 आणि खाली 3 हा. असे येणार आहेत सर्व. हम्म. ठीक आहे. तर कसं वाटतं, एकदम मस्त वाटतंय ना. मस्त वाटतं, छान वाटतं. आणि इकडे बघा आपलं किचन आणि ते सिटिंग चेअर ठेवलेलं, राऊंड टेबल पण इथे ठेवलेलं. हो मस्त. तर आता तुम्हाला आमचे बेडशीट आलेले कसे वाटले, असं मी सांगितलं होतं की असे अपडेट आपण करत राहणार. आता आपलं डबल बेडशीट, सिंगल बेडशीट आता आपल्याला कमी नाही कमी पडणार. नाही पडणार. एक धुवायला गेली ना लगेच आपल्याकडे नवीन असणार आहे. आणि आता ह्याच्यात सुद्धा आहेत आपल्याकडे नाही, त्याचे 2 आहेत. डबल बेडशीट असेल, सिंगल पण असेल. सिंगल पण. हां. आणि अजून एक सांगायचं आहे की सिल्वरमध्ये जे होते त्यांचं हे कानातलं राहिलेलं आहे इकडे, हे बघ दिसतंय का, हा. सिल्वरमध्ये होतं. सिल्वरमधलं तर कानातलं राहिलेलं आहे, हे माझीच आपलीच असेल ना. हा. आणि इकडे ग्राउंड फ्लोअरमध्ये हे कोणी शेल जमा केले होते हा. त्यांचे राहिलेले आहे सर्व. समुद्रावरून आणलेले. आता ते काय कामाचे तर नाही आहेत. काव्याला दे. काव्य घेते. काव्य कुठलं अरे रे? तुला घेते, काव्य आहे बघ, तुला गिफ्ट घे. खेळायला घे, तुला खेळशील ना. चला. काव्याला तर आवडतात ना काव्या. काव्या वाळू मधले शोधून काढायची. हां. तर वाळवंटी होती आपली अशा तेव्हा. प्रकारे आपण व्हिडिओ एंड करूया आणि असेच अपडेट आम्ही काय ना काय करत राहणार आणि तुम्हाला पण आम्ही दाखवणार. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. हां, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्ही ट्राय करू की दर दिवशी एक व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करू. बाय बाय. बाय.